बॉलर नेम, बॉलर नेम अबाउ 19 नो आया मित्रा। अच्छा दोनों टीम्स का सामने देते हैं, बॉलिंग ला अबाउ 90 डायरेक्ट नो है। बैट्समैन नेम साहिल, सचिन साहिल, साहिल आणि सचिन। सामना सुरू करावा, दुसऱ्या सत्रातील पहिला सामना मिरॅकल बॉईज विरुद्ध स्वामी समर्थ चेंबूर। बॅटिंग करते मिरॅकल बॉईज, व्हाइट बॉल अवांतर चेंडू, स्लोअरचा प्रयोग केला होता मात्र स्टंपिंगच्या रनआउटच्या स्वरूपात गडी बाद होता। मिरॅकल बॉईजचा पहिला गडी बाद होतोय। बॅट्समन नेम, नवीन बॅट्समनचं नाव आकाश, पहिला गडी बाद झालेला आहे, संघाची धावसंख्या एक झाली आहे, रनआउटच्या स्वरूपात गडी बाद झालाय आकाश, आकाश आणि सचिन बघूया। आकाश मयूर, पहिल्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन येतोय मयूर, सामना करतोय आकाश आणि पॉइंटच्या दिशेने टोलाण्याचा प्रयत्न होता मात्र असफल, डॉट चेंडू, निर्धाव चेंडू, डॉट बॉल। आता दोन चेंडू झालेले आहेत, पहिल्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन येतो मयूर, सामना करतो तो म्हणजे आकाश, सुंदर असा आतमध्ये आला मात्र बॅट्समनला काहीसा कळला नाही आणि चेंडू जातोय घोषित झोन, डिक्लेअर झोन मध्ये एक धाव, पडद्याला लागला तर एक रन आहे तोपर्यंत, नाही तर पळूनच काढायचे, पडद्याला लागला तर डिक्लेअर कन्फर्म। सुंदर असा ऑफ ब्रेक टाकला होता, काहीसा बॅट्समनला कळालेला नाही मयूर, अवांतर चेंडू, व्हाइट बॉल, सुंदर टप्प्याचा चेंडू, सुंदर असा कलेक्ट केला कीपरने, सुंदर गोलंदाजी करतो मयूर अप्रतिम, कवरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता मात, व्हाइट बॉल, चार चेंडू चार धावा झालेले आहेत, पहिला षटक मार्गस्थ। व्हाइट बॉल, फुलर लेंथचा चेंडू होता, व्हाइट बॉल, अबाउ 90 डायरेक्ट नो आहे, थोडं सांभाळायचं आहे।
सुंदर असा चेंडू काहीसा बॅट्समनला कळालेला नाहीये. डॉट चेंडू, निर्धाव चेंडू, एवढा सुंदर कलेक्ट कीपर कडून. 1-2 सुंदर असा पॉइंटच्या दिशेने टोटलला चेंडू, चेंडू जातात एक धाव डिक्लेअर झोन मध्ये. संघाची धावसंख्या झाली 6, पहिला षटक संपून संघाची धावसंख्या झाली 6. अमोल बडवलकर आणि अनिष तांबे जिथे कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. बॉलर नेम सनी, सनी धोत्रे. सनी खूप वर्षांचा अनुभव, खूप सुंदर गोलंदाजी करतो तो म्हणजे सनी. येस, बॅट्समन आहे सचिन. खूपदा आपण आपल्या यूट्यूब ट्रेंडिंग व्हिडिओमध्ये बघत असतो सनीची बॉलिंग. बघूया सनी आज आपल्या संघासाठी काय कामगिरी बजावतोय. दुसरा षटक मार्गस्थ सुंदर असा ऑफब्रेक होता, स्लो रनचा प्रयोग केला होता सनीने. चेंडू गेलेला अल्पेश कडे. व्हाइट बॉल, अवांतर चेंडू, व्हाइट बॉल. संघाची धावसंख्या झाली 8, दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू टाकून झालेला आहे. संघाची धावसंख्या झाली 8. एक मिनिट, अंपायर डिसिजन देणार, अंपायर डिसिजन देणार. व्हाइट बॉल आहे, नो बॉल नाही आहे, व्हाइट बॉल आहे. स्वीप मारला तेवढाच सुंदर क्षेत्ररक्षण. फिल्डर्स नेम, फिल्डर नेम करण. सुंदर बैठक मारण्याचा प्रयत्न होता आकाश यांच्याकडून आणि तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण. सचिन ऑन स्ट्राइक आणि बॉक्स आउटच्या स्वरूपात गडीवाद होतो आहे. मिरॅकल बॉयस होतो म्हणजे दुसरा गडी बाद झालेला आहे मिरॅकल बॉयज या संघाचा. सुंदर गोलंदाजी करतात ते म्हणजे स्वामी समर्थ चेंबूर. बॅट्समन नेम व्हाइट बॉल, अवांतर चेंडू. न्यू बॅट्समन नेम, बॅट्समन नेम विराज, विराज, विराज. पॉइंटच्या दिशेने टोटलला चेंडू आणि चेंडू जातो आहे सावकार. डॉट बॉल,
पुन्हा एकदा बैठक स्वीप मारण्याचा प्रयत्न होता मात्र असफल. दुसरं षटक संपलेलं आहे. संघाची धावसंख्या झाली आहे 15. दुसरं षटक संपून संघाची धावसंख्या झाली आहे 15. बघूया स्वामी समर्थ चेंबूरकडून तिसरं षटक कोण घेऊन येते. वैयक्तिक दुसरा आणि संघासाठी दुसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन येते तो म्हणजे मयूर. वैयक्तिक दुसरं संघासाठी तिसरं. विराज वर्सेस मयूर. पुन्हा एकदा पॉइंटच्या दिशेने टोटल आलेला चेंडू. एक धाव. खुल्या टप्प्याचा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न वेगळ्या प्रकारे झालेला स्टॉप. आकाश ऑन स्ट्राईक. मयूर विरुद्ध आकाश. पुढे येऊन बैठक मारण्याचा प्रयत्न होता. नो बॉल. हाताचा अबाव 90 हात गेला तर डायरेक्ट नो आहे. व्हाइट बॉल. पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि साई 11 ब्रँडेड चौकार आकाश यांच्या बॅटमधून आलेला आहे. पुन्हा एकदा पुढे बैठक मारण्याचा प्रयत्न होता मात्र निर्धाव चेंडू. डॉट बॉल. व्हाइट बॉल. अवांतर चेंडू. खूपच लांबून लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न करत होता मयूर मात्र असफल झालेला आहे. बॉल झाले. चार बॉल झालेले आहेत. खूप सुंदर असा कलेक्ट आणि तेवढाच लाइटनिंग स्टंपिंग घेतले आहे ती म्हणजे की ओके. संघाची धावसंख्या झाली 5 चेंडू 24 धावा. मयूर विरुद्ध रोहित.
बाय बॉलर चेक एक बॉलर चेक एक खोलवा टप्प्यात चेंडू होता चेंडू जो है कवर च्या दिशेने आणि एक धाव घेण्यात यश आलेला आहे चेंडू गेला अल्पेश यांच्याकडे सुंदर अशी रनिंग बिटवीन द विकेट एक धाव संघाची धाव संख्या झाली आहे 5 चेंडू 25 धावा एक बॉल बाकी आहे कदाचित एक मिनिट 6 बॉल झालेले शेवट षटक घेऊन येतोय बॉलर नेम सागर पूर्ण मानण्याचा प्रयत्न रोहितचा चेंडू जातोय सनी यांच्याकडे आणि परत दुसरी चोटी धाव घेण्याचा प्रयत्न होता मात्र असफल आणि रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय तो बॅट्समन रोहित नवीन बॅट्समनचं नाव काय दीपक बैठक रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न होता अंपायर डिसिजन देणार आहे अंपायर शिवाय करायचा नाहीये डॉट चेंडू एक चार प्लस पाटी गेला बाईस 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 व्हाइट बॉल अवंतर चेंडू व्हाइट बॉल पुढील होणारा सामना ओमकार मलाड विरुद्ध रॉयल चेंबूर रोहितची काहीशी बॅट लागत नाहीये खूप अटॅकिंग बॅट्समन गेम बॅटिंग गेम प्ले आहे रोहित यांचा पुन्हा एकदा व्हाइट बॉल संघाची धावसंख्या झाली 29 रोहित यांच्या बॅटमधून एखादा जरी चौकार लागला तरी मिरेकल बॉयज एक चांगल्या टार्गेटवर पोहोचतात सफल खेळण्याचा प्रयत्न होता चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये बॅट बॅटची कडा घेऊन चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये पुढे येऊन मारण्याचा आगळा वेगळा प्रयत्न पुढे येऊन बैठक मारण्याचा प्रयत्न होता मात्र बॉक्स आउट होतोय तो म्हणजे रोहित विटारा ब्रिजा 0280 गेटच्या समोर लावले ती फक्त काढायची आहे ज्याची पण असेल विटारा ब्रिजा 0280 हाताचा नो दिलेला आहे अबाउ 90 नो प्लस 1 सुंदर असा लेग ब्रेक काहीसा बॅट्समनला कळालेला नाही आणि निर्धाव चेंडू डॉट बॉल एक बॉल बाकी आहे
मारलेला शॉट दुसऱ्या धाव घेण्याचा प्रयत्न चालू आहे. षटक संपलेला आहे. 33 स्कोर झालेला आहे. 34 धावा कोटायच्या स्वामी समर्थ चेंबूरला हा सामना जिंकण्यासाठी. अच्छा पुढील होणारा सामना ओंकार मलाड विरुद्ध रॉयल चेंबूर. दोन्ही टीमच्या कर्णधारांना विनंती करतो त्यांनी नाणेफेकीसाठी मैदानावर यायचं आहे. ओंकार मलाडचा कर्णधार ओंकार मलाड कुडा कुडा टॉस साठी कुडा टॉस साठी आहे ना. अमोल कुठे अमोल अमोल रॉयल चेंबूर वर्सेस ओंकार मलाड. टेल इज द कॉल हेड आलेला आहे. ओंकार मलाडने नाणेफेकीचा कॉल जिंकलेला आहे. ओके ना ओंकार मलाडने नाणेफेकीचा कॉल जिंकून पहिला बॉलिंगचा डिसिजन घेतलेला आहे. माझी पण तशीच आहे. क्रीम कलरचीच आहे. क्रीम कधीच लागणार. क्रीम पण आहे व्हाईट पण आहे. पण क्रीम कलरची लागणार. फुल व्हाईट पण आहे. क्रीम पण आहे. सामना चालू करायचा आहे. अरे स्कोर लिहिलं काय लिहिलं काय बॅट्समन बिट्समन काढायचं असतं आपल्याला. मी तो पण नाव लिहिणार मिरेकल बॉईज शीतल. अच्छा कसं स्कोरिंग वगैरे पूर्ण प्रॉपर करून दिलं तुम्हाला. हे डीजे कॉमेंटेटर कॉमेंटेटर. अरे मी जर सिगरेट मारून तर युट्यूब पे नाही आहे का ना. नाही फक्त इफेक्ट येणार तुला. हे डीजे
म्हणू की ना हॅलो ओके हॅलो हॅलो सुंदर असा टाकलेला चेंडू निर्भाव चेंडू सुंदर असा टाकलेला चेंडू निर्धाव चेंडू काहीसा कलेक्ट नाही झाला पण सुंदर चेंडू होता चेंडू जातोय 22 डिक्लेअर झोन मध्ये 22 आहे 22 आहे पॉइंटच्या दिशेने टोटलला चेंडू चेंडू जातोय फिल्डर जातात एक धाव सुंदर असा पेस तेवढंच सुद्धा क्षेत्ररक्षण पाराग यांच्या मार्फत संघाची धावसंख्या झाली आहे 3 4 चेंडू 3 धावा झालेल्या आहेत पहिल्या षटकातील 2 चेंडू बाकी कोलवा टप्प्याचा चेंडू होता पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण पराग यांच्या मार्फत कोलवा टप्प्याचा चेंडू होता पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा एक धाव पॉवर प्ले मध्ये काहीसे चांगल्या धावा आलेला नाही आहे तीन मारलेले फटके प्लेयर्सच्या हातात गेले आहेत संघाची धावसंख्या झाली आहे 5 बॉलर नेम शशांक पुढे मारण्याचा प्रयत्न होता नो बॉल राइट अप राउंड बोलतोय
नो बॉल. नो प्लस वन. संघाची धावसंख्या झाली 7. सुंदरसा टाकला चेंडू, एक धाव. चेंडू जातो रोहित यांच्याकडे. काहीसा बैठक स्वीप मारण्याचा प्रयत्न होता. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातो. एक धाव. नवीन बॅट्समन आलेला तो म्हणजे अल्पेश. काहीसा कलेक्ट नाही झाला. शॉट तेवढा सुंदर क्षेत्ररक्षण रोहित यांच्याकडून. एक धाव. पुन्हा एकदा खुलवा टप्प्याचा चेंडू होता. तेवढा सुंदर क्षेत्ररक्षण चिराग विराज यांच्या कडून. तेवढा सुंदर थ्रो. संघाची धावसंख्या झाली. संघाची धावसंख्या 12. बारा चेंडूत 22 धावांची गरज स्वामी समर्थ चेंबूर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी.
फरक सामने रे सुंदर असा बॉल आणि त्रिफळाची धावडू बैट्समैन नेम रोहन सुंदर अशी गोलंदाजी करतो म्हणजे रोहित खूप टप्प्याचे चेंडू काहीसा बॅट्समनला भेटत नाहीये चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये एक धाव संघाची धावसंख्या झाली 13 फुलटॉस चार्ज केला पुढे येऊन मात्र सुंदर क्षेत्ररक्षण रोहित यांच्याकडून आणि रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय तो म्हणजे रोहन मयूर नवीन बॅट्समन मयूर सुंदर असा चेंडू छोटा गुडलेन टाकलेला चेंडू काहीसा बॅट्समनला कळालेला नाहीये तेवढा सुंदर स्टॉप केला कीपरने मागे डॉट बॉल निर्धाव चेंडू तेवढा सुंदर पुन्हा एकदा तेवढा सुंदर टप्पा आणि स्टंप आउट होतो तो म्हणजे मयूर तिसरा षटक संपलेला आहे हो एक बॉल बाकी आहे रोहित रोहित एक बॉल बाकी आहे एक बॉल बाकी आहे सागर आहे नवीन बॅट्समन किती बॉल किती पाहिजे 7-21 किपरचं नाव काय होतं पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू ब्लॉक होल मध्ये टाकलेला चेंडू चेंडू आता डिक्लेअर झोन घोषित झोन मध्ये घेतलं की नाही
आता सहा चेंडूत 20 धावांची गरज आहे स्वामी समर्थ चेंबूर या संघाला. सहा चेंडू 20 धावा. सुंदर मारलेला षट फटका आणि चेंडू जात आहेत चौकार. अल्पेश यांच्या बॅट मधून आलेला पहिला चौकार. पाच चेंडू 16 धावांची गरज ना. एक मिनिट, पाच चेंडू 16 पाहिजे. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता मात्र स्टंप आउट. अल्पेश पहिला चेंडू खूप सुंदर मारला होता मात्र यावेळी स्टंप आउटच्या स्वरूपात बाद झाला तो म्हणजे अल्पेश. सामना ओमकार मलाड विरुद्ध रॉयल चेंबूर दोन्ही संघाने तयार राहायचंय. ओमकार मलाडनी नाणेफेकीचा कोल जिंकून बॉलिंगचा डिसिजन घेतलाय. पुढे मारण्याचा प्रयत्न चेंडू जातोय डीप मिड विकेटला. एक धाव. सुंदर मारलेला फटका. तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण पराग यांच्याकडून बघण्यात आलेलं आहे. पराग यांनी एकही चेंडू सोडलेला नाही आहे. दीपक वाईट बॉल. नो बॉल. बॉल काउंट आहे. लास्ट बॉल. सुंदर अशी गोलंदाजी पराग यांच्याकडून आणि हा सामना जिंकलेला आहे मिरेकल बॉयज या संघाने. अमोल अमोल मॅन ऑफ द मॅच. मॅन ऑफ द मॅच साठी कोण आहे? हा विकीच्या पापांना पाठव. पाठव तिकडे सनी दादा. सनी दादा